नमस्कार. मी दत्तात्रय बोरीगिड्डे, पोलीस निरीक्षक, मंगळवेढा पोलीस स्टेशन. इसम नामे निलेश विलास पारादे यांनी 26/5 रोजी मंगळवेढा पोलीस स्टेशनला येऊन खबर दिली की त्याची पत्नी रोहिणी हिने त्यांचे हॉटेल ग्रामपंचायत या हॉटेलच्या किचनमध्ये ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. त्यांनी त्यांच्या खबरीमध्ये त्याचं कारण अज्ञात कारण असं दिलेलं आहे. प्राथमिक तपासात त्यांचं कौटुंबिक वादाच्या कारणाने आत्महत्या केली असल्याचे समोर आलेले. अधिक तपास सुरू आहे. काहीतरी त्यांच्या गुन्हा झाला अशी चर्चा होती. नक्की काय प्रकार? सध्या तरी प्राथमिक तपासात त्यांचा कौटुंबिक वाद झाल्याचं तपासात समोर आले. अधिक चौकशी सुरू आहे. कोणाला वगैरे गुन्हा दाखल आहे? नाही, सध्या इथं अपघात अकस्मात मृत्यू म्हणून नोंद करण्यात आलेली आहे. गुन्हा दाखल पतीवर का संशय वगैरे काय असं कोणी काय नाही. लोकशाही डिजिटल न्यूज, सत्याचा आरसा, लोकशाहीचा वारसा.